तुला किती काय पाहिजे? पेला नाही खायला. कालची चिवस्टिक खाल्ली ना तू. दुसरं काय पाहिजे? आपला नाश्ता बाहेर येईल. ए आला बाहेर नाश्ता. चल आता काय पाहिजे? पाणी. नाही तू पिलास नाही. बस पाणी घे. नाही येत पाणी. ए चिंता नको काढूस. सावऱ्या. ए चिंता नको ना काढू. काय म्हणतेस?